विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. ओके, आज 2 तारीख आहे. उद्यापासून मी फाउंडेशन कोर्स स्टार्ट करतोय. ओके, आजचा लास्ट दिवस आहे तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी आणि फोन नंबर तुमच्याकडे आहे. तुम्ही फक्त मेसेज करा जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर, किंवा काही चौकशी करायची असेल तर या नंबरवर तुम्ही मेसेज करा, आम्ही तुम्हाला कॉल करू. ओके, या नंबरवर. ठीक आहे. आता मेन विषयावर बोलूया आपण. जसं टायटल आहे, थंबनेल आहे, लाईफ आफ्टर सीईटी. ओके, सीईटीची एक्झाम एकदाच झाली म्हणूया आपण. आता रिझल्ट्सची वाट बघतोय. ओके, एक लक्षात घ्या, हा सीईटीचा रिझल्ट म्हणजे ना, खरोखर सांगू का, आता मी तुमच्या ठिकाणीच आहे असं मी विचार करतो तर मनात थोडी भीती वाटते. किती येत पर्सेंटाईल? पेपर तर गेलाय आपला बरोबर, पण पर्सेंटाईल त्या टॉपरवर डिपेंड आहे. ओके, मग माझ्या बॅचमध्ये किती टॉपर्स असतील, थोडीशी धाकधूक आहेच ना मनात आहे. प्लस आणखीन दुसरी गोष्ट काय होते बघा, आता एक सर्वसामान्य मुलांचा विचार करूया, माझ्यासारखी मुलं म्हणूया आपण. ठीक आहे, नॉर्मल ॲव्हरेज स्टुडंट. होतं काय माहिती आहे का, एक तर रिझल्ट ठीक आहे आपला बऱ्यापैकी चांगला जरी असला ना, तरी आपल्या नातेवाईकात एक तरी असं कोणतरी भेटतोच आपल्या पालकांना की ज्याचं 99% असतात. लगेच आपल्याला त्याच्याशी कम्पेअर करत बसतात. ओके, मग तिथं आपल्याला वाईट वाटतं बाळांनो. ओके, पण ठीक आहे, त्यातून पण आपण बाहेर पडू. ओके, आता ऑप्शन फॉर्म भरताना मी तुम्हाला मदत करणार आहेच, लक्षात घ्या. ओके, त्यावेळेस सगळ्यांनाच मदत असणार आहे. मेन पॉईंट काय, मग तिथं आपल्या मार्कानुसार आपल्याला कॉलेज घ्यावं लागणार आहे. मग कोणतं कॉलेज मिळेल ही एक धाकधूक आहे. ब्रांच मनासारखी मिळेल का याची पण काळजी वाटते. आणि खरं सांगू का, सगळ्यात काळजी कुठली वाटते माहिती आहे का, आता बाहेर राहायचंय. आता बघा, हे मी माझं सांगतोय बाळांनो, मी जेव्हा 12th पासआउट झालो, ओके, मग सांगली जिल्ह्यातील जत या ठिकाणी मी होतो त्यावेळेस. ओके, आणि मी बुधगावला ॲडमिशन घेतलं PVPIT मध्ये. ज्या दिवशी हॉस्टेलला जायची वेळ आली ना, मी खूप घाबरलो होतो, लक्षात घ्या. कारण का माहिती आहे का, की 1-2 महिने मस्त एन्जॉय केलं होतं म्हणूया आपण. म्हणजे बहीण भावावर खेळणं असेल, मित्रांच्यावर फिरणं असेल, जसं तुम्ही आता एन्जॉय केलं गेली 6 महिने तसंच. आणि जेव्हा कॉलेजला जायची वेळ आली ना, सिरियसली खूप घाबरलो मी. आता कसं ते हॉस्टेल, म्हणजे ते मेस, घरातलं जेवण मिळणार नाही. ठीक आहे, आणि बघा त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, की त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. ओके, म्हणजे मला महिन्याला 1000 रुपये मिळणार होते. त्या 1000 पैकी 600 रुपये तर मेसमध्ये निघून जाणार होते. वरचे 200-300 ओके त्या रूमचे चार्जेस होते. म्हणजे त्या काळात बऱ्यापैकी स्वस्त होतं, पण उरलेल्या 100-200 रुपयेमध्येच मला महिना ॲडजस्ट करायचा होता. ओके, त्याची तक्रार मी कधी केली नाही माझ्या पालकांना, कारण मला माहिती आहे मी परिस्थितीचा विचार करून होतो. ठीक आहे, पण राहायचं कसं त्या हॉस्टेलला, कसे मित्र भेटतील, आणि रॅगिंग असायचं त्या काळात बाळांनो. सिरियसली रॅगिंग होतं. आता रॅगिंगवरती बंदी आहे, खूप चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो, खरं सांगू का, जेव्हा कॉलेजचा पहिला दिवस होता, मी गेलो माझं सामान घेऊन, हॉस्टेलमध्ये ठेवलं, वडील निघून गेले. जाताना भीती वाटत होती, गेले पप्पा, टाटा केला. पहिल्यांदा वाटलं की राहणं खरोखर अवघड आहे. पण जसं कॉलेजला जायला मी निघालो, आम्ही सकाळीच गेलो होतो, सामान ठेवलं होतं, आता वडील गेले, मी कॉलेजला जायला निघालो. जसं मी माझ्या क्लासमध्ये गेलो, तुम्हाला सांगू का, बसलो. ठीक आहे, समजलं तर काहीच नाही. अप्लाइड मेकॅनिक्सचा सब्जेक्ट सुरू होता, तो झाला, तिथं काहीच कळालं नाही. नंतर ग्राफिक्स, इंजिनिअरिंग, ड्रॉइंग. म्हणलं आता काय खरंच नाही, आपलं संपलं, आता सगळं अवघडच आहे. एक तर 11-12 मध्ये पण अवघडच गेलो होतो म्हणूया आपण. पण जसा संध्याकाळी हॉस्टेलवर निघत होतो, दिवसभरात ठीक आहे शेजारी बसलेल्या मुलांच्यावर तेवढी ओळख झाली होती, पण जसं हॉस्टेलला गेलो, सगळे मित्र भेटले किंवा मित्र झालेच म्हणूया आपण. आणि त्याच्यानंतरचे 4 वर्ष अक्षरशः एन्जॉय केलं. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, जर तुम्हाला बाहेर जायची भीती वाटत असेल ना बाळांनो, बिलकुल तसा काही विचार करू नका. आणि मी तर तुम्हाला सजेस्ट करणार आहे, हॉस्टेलमध्ये राहा. रूम घेऊन राहू नका पहिल्या वर्षी. हॉस्टेल इतकं बेस्ट लाईफ असणार आहे ना, आयुष्यातली सगळ्यात बेस्ट 4 वर्ष कुठली, तर ते इंजिनिअरिंगचे. खूप मजा येते. म्हणजे बघा, खूप मजा येते मित्रांबरोबर. बाकीचे उद्योग कुठले करायचेच नाहीत, लक्षात घ्या. मित्रांबरोबरच लाईफ एन्जॉय करायचं, जे मी केलं म्हणूया आपण. म्हणजे ते खेळायला जाणं असेल, ओके, कधीतरी महिन्यातून एकदा पुन्हा पिक्चर, नंतर म्हणूया आपण फर्स्ट इयरला नाही, 2nd-3rd इयर पासून म्हणूया आपण. किंवा एक काय म्हणूया आपण, हॉस्टेलला एवढ्या घडामोडी होतात की नाही, एवढी मजा येते ना, तुम्हाला घरी सुद्धा पुन्हा येऊ वाटणार नाही.
एवढं तुम्ही लाईफ एन्जॉय कराल. पण मी तुम्हाला सांगू का, हे केव्हा पॉसिबल तुम्हाला सांगतो. मी माझ्या घरातल्यांचा सगळ्यांचा लाडका होतो. म्हणजे आजी आजोबांचा लाडका, काका काकू लाड करायचे, सगळेच लाड करायचे माझे. म्हणजे मी उर्मट होतो म्हणूया आपण, हट्टी होतो. मग खरं सांगू का की पहिल्या 6 महिन्यात माझी जवळजवळ हॉस्टेलमधल्या बऱ्याच मुलांच्यावर भांडणं झाली पहिल्या सेमेस्टरमध्ये. ओके, नंतर माझ्या लक्षात आलं हे असं चालू ठेवलं तर कोणच बोलणार नाही आपल्याशी. तिथं माझं लाईफ पण चेंज झालं. मी समजून घेतलं की कसं राहिलं पाहिजे. पुढच्या 3.5 वर्षात एकाही मुलावर माझं भांडण झालं नाही. सगळ्यांशी, म्हणजे सगळ्यांचा मित्र होतो मी, सगळ्यांचाच लाडका होतो म्हणूया आपण. मग यासाठी माझ्या वागण्यात मी बदल केला. मला पण तुम्हाला तेच सजेस्ट करायचं आहे, जेव्हा तुम्ही हॉस्टेलमध्ये राहाल, तुमचा रूम पार्टनर असेल, आपल्याला सगळ्यांशी चांगलं वागायचं आहे. मग बघा ना, म्हणजे थोडक्यात काय होतं कळलं का, बाहेर राहिलो ना आपण, आपल्याला जाणीव होते की बाहेर कसं जगलं, कसं राहावं लागतं ते. मग याचा आयुष्यात उपयोग होतोच पुढच्या गोष्टीसाठी. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की ठीक आहे, तुमच्याच शहरात एखादं तुमच्याच घराजवळचं कॉलेज मिळालं तर उत्तमच आहे, पण हे लाईफ तुम्ही मिस करायला लक्षात घ्या. पण एवढ्यासाठी कुठं चांगलं कॉलेज घराजवळ आहे, पण मला हॉस्टेलला राहायला सरांनी सांगितलंय, बाहेर जायची कुठेही गरज नाही आहे. आलं का लक्षात तुमच्या? आता मेन प्रॉब्लेम कुठं होतो तुम्हाला सांगतो. इंजिनिअरिंगला सेमिस्टर पॅटर्न आहे तुम्हाला माहिती आहे. मग पहिले आता 6 महिन्याची सेमिस्टर, आता यावेळेस थोडंसं फास्टच होणार आहे लक्षात घ्या. आणि जे इंजिनिअरिंग करतायत ना, तुमचे बहीण भाऊ असतील त्यांना माहितीच आहे, त्यांनी तुम्हाला सांगितलंच असेल की सबमिशनचा लोड खूप असतो लक्षात घ्या, सिरियसली. मग त्यातच ते 3 महिने निघून जातात. लगेच पुन्हा एक्सटर्नल ओरल सुरू होतात, प्रॅक्टिकल्सची एक्झाम असते म्हणून आपण थोडक्यात ती, आणि त्यानंतर थिअरी एक्झाम. थिअरी 5 ते 6 सब्जेक्ट असणार आहेत आणि ते ॲज अ काय म्हणूया आपण बोर्डची एक्झाम असल्यासारखीच असते लक्षात घ्या. ओके, म्हणजे सिरियस एक्झाम. आणि त्यावेळेस हॉस्टेलमधलं वातावरण तर बेस्ट असतं अभ्यासाच्या बाबतीत. कुणीही टाइमपास करत नाही लक्षात घ्या, सिरियसली सगळं सुरू असतं. ओके, पण आता होतं काय बघा, जर तुम्ही त्या 5-6 सब्जेक्टपैकी निदान 1-2 सब्जेक्ट जरी अगोदर परफेक्ट क्लिअर केले तर तुम्हाला सेमिस्टर बिलकुल जड जाणार नाही. आणि बघा 40ला पासिंग असतं इंजिनिअरिंगला, बरोबर आहे. आणि जर तुम्ही ठीक आहे, आता 6 सब्जेक्ट आहेत म्हणून आपण, 6 पैकी 4 सब्जेक्टमध्ये तुम्हाला ॲव्हरेज मार्क आहेत, अगदी 40-50 काठावर पास आहे. पण जर 2च सब्जेक्टमध्ये जरी तुम्ही चांगले मार्क पाडले तरी तुम्हाला डिस्टिंक्शन मिळू शकतं. हे मी काल पण परवा पण बोललो होतो, लक्षात घ्या. मग तुमच्या लक्षात आलं, सुरुवातीपासून आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आता फाउंडेशन कोर्सचा तुम्हाला नक्की फायदा होईल. बघा काल एक कमेंट असं होतं की भाषा पण व्यवस्थित नव्हती, पैसे का घेतोय रे तू, अशी भाषा होती. ठीक आहे, या क्रॅश कोर्सची फ्री घे ना. म्हणजे बघा स्टुडंट होतं का नाही कुणास ठाऊक, स्टुडंट होत असेल तर त्याची ती भाषा चुकीची आहे. ओके, अशा स्टुडंटना मी ते रिमूव्ह करून टाकतो, जास्त वेळ ठेवत पण नाही मी कॉमेंट्स. मला वाटलं ना बरोबर नाहीच आहे कॉमेंट, रिमूव्ह करतो. पण अशा स्टुडंटना मला काय सांगायचं आहे, मी 1500 फी घेतोय, मी ओपनली सांगतोय. ओके, ऑनलाईन तुम्ही फी भरताय, तुम्ही जरा चौकशी करा ना. तुम्हाला मॅथ्स 1चा क्लास लावायचा आहे, 1500 रुपयेमध्ये आहे का क्लास बघा. बरं, मी फीज जेव्हा घेणार आहे ना, तेव्हा ती माझी जबाबदारी आहे की तुम्हाला बेस्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे, मी देणार आहे. म्हणजे माझं टार्गेट आहे की मला माझ्या म्हणजे सगळ्यांनाच मी मदत करतो बऱ्यापैकी, लक्षात घ्या. मग माझं टार्गेट काय की पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे तुम्हाला मॅथ्समध्ये, त्यासाठी सगळं तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आता मॅथ्सचा जर पोर्शन बघितला ना तर मॅट्रायसिस, मग ते आयजेन व्हॅल्यू आयजेन वेक्टरमध्ये पण येतेच, न्यूमेरिकल सोल्युशनमध्ये पण तोच पार्ट येते, म्हणजे ऑलमोस्ट 50%. ओके, हा पार्ट लक्षात घ्या. कॉम्प्लेक्स नंबर, ओके, कॉम्प्लेक्स नंबर असं वाटेल ना 11th स्टँडर्डमध्ये झालेलंच आहे, पण त्याच्यापेक्षा फार म्हणजे जसं तुम्हाला 11-12 मध्ये होतं ना तसं नाही आहे, त्याच्यापेक्षा फार वेगळे न्यूमेरिकल्स आहेत. ओके, बरं, एक्सपान्शन, पार्शल डिफरन्सिएशन. आता तुम्हाला सांगू का, आता पुणे युनिव्हर्सिटीचा विचार केला तर हा मॅथ्स म्हणूया आपण, त्याच्यानंतर केमिस्ट्री, फिजिक्स आहेच, बेसिक मेकॅनिकल इंजिनिअरिंग, बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, ठीक आहे, ग्राफिक्स म्हणजे ड्रॉइंग लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का बेसिक सिव्हिल इंजिनिअरिंग, 2 सेमिस्टर असतात लक्षात घ्या, फिजिक्स केमिस्ट्री ग्रुप म्हणूया आपण. आणि मी तुम्हाला कुठं हेल्प करणार आहे मग, ग्राफिक्स, ड्रॉइंग. तुम्हाला सांगू का, मला इंजिनिअरिंग ग्राफिक्समध्ये पहिल्यांदा 27 मार्क होते. ओके, मी फेल होतो त्याच्यात लक्षात घ्या. पण नंतर माझा एक चांगला मित्र होता, ओके, त्यानं मला थोडंसं, आणि तुम्हाला गमत सांगू का, मित्रच हेल्प करतात लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर कुठल्याही कॉलेजमधला स्टाफ तुम्हाला 100% सगळा पोर्शन क्लिअर करून देणार नाही आहे.
तुम्हाला तुमचे मित्रच मदत करतात, लक्षात घ्या. मग नेक्स्ट अटेम्प्टमध्ये मला 72 मार्क्स मिळाले. हे मला लक्षात काय माहिती आहे का, नंबर्स बघा ना, पहिला किती होते 27 आणि नंतर किती 72 रिव्हर्स केले, बरोबर आहे. म्हणजे मी थोडंसं जिद्दी होतो, लक्षात घ्या. आणि व्हायचं कसं माहिती आहे का, समजून घ्या की कुणीतरी डाऊट क्लिअर केले ना, सगळ्या गोष्टी माझ्या क्लिअर व्हायच्या. पण शिक्षकांना मी घाबरायचो बऱ्याच वेळा, म्हणजे शिक्षकापर्यंत पोहोचतच नव्हतो. मग आता माझ्या इथं कसं होणार आहे तुम्हाला सांगू का, ग्राफिक्सला सुद्धा मी हेल्प करणार आहे तुम्हाला. आणि हा सब्जेक्ट आहे ना, बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. तुम्हाला सांगू का, ह्यात काय काय माहिती आहे का, बेसिक इलेक्ट्रिकमध्ये AC सर्किट जे तुम्हाला इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमध्ये होतं, ट्रान्सफॉर्मर त्याच टॉपिकमध्ये होतं, क्रिचॉफ्स व्होल्टेज लॉ, करंट लॉ तुम्हाला आठवतंय आता, करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये होतं. मग ह्याच्याशी रिलेटेड थोडेसे न्यूमेरिकल्स मला घ्यावे लागतील. आणि फाउंडेशन कोर्स जो आपला आहे ना, तो काय एका महिन्याचा नसणार आहे, 1500 रुपये फी घेणार आहे मी. नेक्स्ट कितीही दिवस एक्स्ट्रा घ्यायला लागू दे मला, पोर्शन क्लिअर होईपर्यंत मॅथ्सचा मी ते घेणार आहे. आणखीन एक काय, मध्ये थोडीशी दिवाळीची सुट्टी येणार आहे ना, तो एक पॉईंट आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही CETला खूप अभ्यास केला आहे, त्यामुळे क्रॅश कोर्स काय 5-6 तासाचा ठेवणार नाही आहे मी. अर्धा-पाऊण तासाचं लेक्चर होईल, त्यात एक कन्सेप्ट तुमची क्लिअर केली जाणार आहे. ओके, तुम्हाला थोडंसं होमवर्क दिला जाईल. ओके, त्याचे आन्सर्स तुम्हाला तो व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करून त्याच्यावर तुमचे काय डाऊट्स असतील वगैरे ते क्लिअर केले जातील. पण एवढं टार्गेट राहील की कॉलेज सुरू होईपर्यंत मॅथ्स तुमचं कम्प्लीट होईल. ठीक आहे. मग थोडंसं तुमच्याशी मनमोकळे बोलायचं होतं म्हणूया आपण. माझ्याकडून कोणी दुखावलं जाणार नाही याची मी नेहमी काळजी घेतो, लक्षात घ्या. आणि तुम्ही पण घ्या. तुम्हाला सांगू का, तो जो फीचा मुद्दा आहे ना, मला सांगा ना की आयुष्यात सगळ्याच गोष्टी फ्री देऊन चालेल का? नाही चालणार, नाही चालणार, ह्या मताचा मी आहे. फ्रीला काही व्हॅल्यू पण नसते या मताचा मी आहे. फुकट देऊन काही उपयोग नाही आहे हे माझं मत आहे. ओके, आणि बघा ना, मला दाखवा ना जगातल्या अशा व्यक्ती की काहीच घेत नाही आहेत, सगळंच फ्री देत आहेत. मग ते असतील अगोदरपासून करोडपती, त्यांची संपत्ती असेल म्हणूया आपण. पण सगळ्यांना किंवा माझ्यासारखं ते पॉसिबल नाही आहे. पण एवढी मी गॅरंटी देतो, किंवा जे मला ओळखतात, जे साताऱ्यातले आहेत त्यांना माहिती आहे की माझी जीवनशैली एकदम साधी आहे. म्हणजे मी करोडो लाखो रुपये कमवतोय असं नाही आहे. योग्य ठिकाणी मी ते दान पण देतोय, बऱ्याचशा सगळ्या चांगल्या गोष्टी मी करतोय. ओके, म्हणजे मेडिटेशन असेल किंवा एखादं, आता मी धार्मिक आहे थोडंसं म्हणूया आपण, आणि मी करतो पूजा वगैरे, बऱ्याचशा गोष्टी करतो, लक्षात घ्या. पण हे माझं एक वैयक्तिक लाईफ आहे. म्हणजे पुन्हा मला सांगायचं आहे काय की कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला आहे ना माझ्यावर विश्वास, जॉईन करा फाउंडेशन कोर्स. मी तुमच्या त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आहे. आणि तुम्हाला नाही आवडलं, चला मी फी घेतोय, तुमचा प्रश्न आहे, तुम्ही करू शकता स्वतःहून. माझ्याकडे सगळे आले पाहिजे असं काय आहे का, मीच सगळ्यांचं घेणार आहे असं पण काय नाही आहे. मग आल्या गोष्टी लक्षात, निगेटिव्ह काय बोलायचंच नाही. आनंदी जीवन जगायचं आहे, हॉस्टेल लाईफ एन्जॉय करायचं इथून पुढे, लक्षात घ्या. ओके, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.